नमस्कार, रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईल बेबी कॉर्न पनीरची रेड ग्रेव्ही मधली भाजी दाखवणार आहे। त्याचप्रमाणे रेस्टॉरंट स्टाईलची रेड ग्रेव्ही कशी करायची हेही दाखवणार आहे। तर चला सुरुवात करूया। आता आपण रेड ग्रेव्ही बनवून घेऊया। आपण घेऊया 5 टेबलस्पून तेल। तेल तापलेलं आहे। आपण यात घालूया तमालपत्र आणि दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि वेलची। 4 बारीक चिरलेले कांदे आणि कांदे छान असे मऊसर आणि थोडेसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला करायचे, म्हणजे कांद्याची आउटलाईन आहे ती थोडीशी ब्राऊन झाली पाहिजे। कांदा छान असा मऊसर होऊन द्यायचा आहे। तोपर्यंत आपण काय करूया, लसणाचं पाणी करायचं आहे। म्हणजे इथे मी 10 पाकळ्या लसूण घेतलेत आणि त्या थोडंसं पाणी घालून मिक्सरमधनं हाफ क्रश करून घेतले। आता हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे। आपण ही ग्रेव्ही जी आहे ती फ्रीजरला ठेवणार आहोत आणि आलं लसणाची पेस्ट वापरली तर काय होतं, कधी कधी ही ग्रेव्ही खराब होते। त्यामुळे आपण ह्याच्यात लसणाचा अर्क घालतोय। बघा कांदा झालेला आहे, आउटलाईन थोडीशी गोल्डन ब्राऊन झालेली आहे। आता आपण ह्याच्यात सगळे मसाले घालणार आहोत। 1 टेबलस्पून धणा पावडर, 1 टेबलस्पून रेड चिली पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून सांबार मसाला, 1 टीस्पून जिरा पावडर। आधी मिक्स करून घेऊया सगळं। आता आपण हे लसणाचं पाणी येते ह्यात घालूया। इथे मी 5 टोमॅटो घेतले मीडियम साईजचे, ते बारीक कट करून घेतले, मिक्सरमधनं ग्राइंड केले आणि ते आता आपण गरम करून घेतोय। आपण जे इथे टोमॅटो उकळून ह्यासाठी घेतोय कारण ह्यातला जो आंबटपणा आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणून आपण उकळून घेतोय। आता हे टोमॅटो आपण जे उकळवलेलं आहे ते ह्यात घालूया। इथे मी 50 ग्रॅम मावा घेतले, तो किसून घेऊया। 1 चमचा आपण इथे साखर घालायचे, मीठ चवीप्रमाणे, 3 टेबलस्पून काजू पावडर। आता हे मिक्स करायचंय। हे छान मिक्स झालेलं आहे। ह्याच्यावर आता आपल्याला झाकण देऊन थोडंसं होऊन द्यायचंय। छान ग्रेव्ही तयार आहे। आता आपण गॅस बंद करायचा आहे। आता आपल्याला त्याच्यापासून बनवायची रेस्टॉरंट स्टाईल पनीर आणि बेबी कॉर्नची भाजी। तर चला सुरुवात करूया। आधी गॅस सुरू करते। ह्यात घेऊया आपण 1 टीस्पून तेल आणि 1 टेबलस्पून आपल्याला बटर घ्यायचं आहे। बटर छानपैकी वितळलेलं आहे। आता इथे मी मुद्दामून तेल घातलं की बटर जळायला नको ह्यासाठी। 5 ते 6 पाकळ्या लसूण बारीक चिरलेल्या। लसूण थोडासा परतून घेऊया। 1 उभा चिरलेला कांदा, 1 उभा चिरलेला टोमॅटो। आता आपण हे परतून घ्यायचे। थोडंसं कांदा आणि टोमॅटो हे मऊ होऊन द्यायचे। इथे मी बेबी कॉर्न घेतलेत आणि ते लांबे लांबे कट करून घेतलेले आहेत, तर ते घालूया आणि थोडे सॉटे करूया। आता आपण ह्यात सगळे मसाले थोडे थोडे घालणार आहोत। अर्धा चमचा सांबार मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा धणा पावडर, पाव चमचा जिरा पावडर, पाव टीस्पून गरम मसाला, थोडीशी साखर। आपल्याला मीठ पण थोडं घालायचं आहे कारण ऑलरेडी ग्रेव्हीमध्ये मीठ आहे। आता यात थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारण अर्धा कप। मिक्स करायचं आहे। झाकण ठेवून थोडासा कॉर्न शिजून द्यायचं आहे। आपल्याला जास्त कॉर्न शिजवायचा नाहीये, थोडीशी कोथिंबीर। आता ह्या भाजीमध्ये आपल्याला आपण जी ग्रेव्ही केली आहे त्यातलं 1 कप फक्त ग्रेव्ही घ्यायची आहे ह्या पोर्शनसाठी। आता ह्या कपाला थोडीशी ग्रेव्ही लागली, त्यामुळे थोडंसं पाणी ऍड करूया त्यात। आता हे मिक्स करायचंय। आता आपण पनीर घालायचंय। पनीर शेवटी ह्यासाठी घालायचंय की अगोदर जर घातला तर तो तुटणार आहे, म्हणून आपण सगळ्यात शेवटी पनीर घालायचंय। पनीरचे पण उभे तुकडे करून घेतलेले आहेत। हलक्या हाताने मिक्स करायचंय। मस्तपैकी उकळी आलेली आहे, छान अशी भाजी तयार आहे। तर गॅस बंद करूया। आता बघा, ह्या रेड ग्रेव्हीमध्ये ना तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या रेड ग्रेव्हीतल्या भाज्या बनवू शकतात। फॉर एक्झाम्पल पनीर बटर मसाला आहे, स्टफ कॅप्सिकम आहे, स्टफ टोमॅटो आहे। काही तुम्ही हॉटेलमध्ये जायचं, बघायचं कुठची भाजी आहे, कुठची तुम्ही खाल्लेली आहे, ते आठवण करून बघायची आणि मग त्याप्रमाणे हे करू शकतात। आणि आपण हा जो पोर्शन बनवलेला आहे ह्या तुम्ही 4 वेळा यूज करू शकतात। आता बघा, आपण ही काढून घेऊया भाजी छानपैकी। तर अशाच प्रकारची काही ग्रेव्ही तुमच्याकडे असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा, तेही मी करून दाखवीन तुम्हाला। तर आधी आपण ही भाजी छानपैकी काढून घेऊया। थोडीशी कोथिंबीर,
तर अशी गरमागरम ही रेस्टॉरंट स्टाईल रेड ग्रेव्ही आणि रेस्टॉरंट स्टाईल बेबीकॉर्न पनीरची भाजी तयार आहे आणि ही तुम्ही सोबत नान बरोबर, बटर नान बरोबर, जिरा राईस बरोबर खाऊ शकतात. मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे. आणि अशा छान छान इंटरेस्टिंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.